नमस्कार. टेक्निकल सनी सोलुकडे या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व स्वागत करतो. माझे नाव सनी सोलुकडे. मित्रांनो, जर का तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, आजचा विषय आहे, एखाद्या व्यक्तीला जर तुम्ही मेसेज करता, व्हॉट्सॲप मेसेज, आणि तो उचलत नाही किंवा मेसेज गेलेला नाही किंवा गेलेला आहे पण रिप्लाय करत नाही, तर काय असेल कारण? तर यावर उत्तर तुम्हाला सांगतो. तो व्यक्ती अनोळखी नंबर असा समजतो किंवा नंबर सेव्ह केलेला नाही व इतर गोष्टी असू शकतात, किंवा त्यानं तुम्हाला ब्लॅकलिस्टला पण टाकलं असेल. तुम्ही एखाद्याला मेसेज तुम्ही करता, कोणताही मेसेज असो, त्याच्यापाशी जातो, पण ते टिक मार्क जे होते ते दिसत नाही, फक्त एकच टिक मार्क येते. त्याचा अर्थ असा असतो की त्या व्यक्तीकडे इंटरनेट कनेक्शन बंद झालेलं आहे किंवा इंटरनेट नाही आहे त्याच्याकडे. त्याच्यापर्यंत कधी पोचतं जेव्हा 2 टिक होतात, लक्षात ठेवा, तेव्हा त्याच्यापाशी पोचतं. त्याच्या फक्त एक टिक आहे, म्हणजे याचा अर्थ की त्याच्यापाशी अजून पोचलेलं नाही, की तो तुम्ही पाठवले पण त्याच्यापाशी पोचलेलं नाही. जेव्हा अजून एक टिक केली म्हणजे हे त्याच्यापाशी पोचलं, हे समजून घ्या. जर त्या सेकंड पर्सनने जर माझा नंबर जर ब्लॉक केला असेल तर मी त्याला मेसेज करू शकतो, पण त्याच्यापाशी तो जाणार नाही. जर एखाद्या व्यक्तीला तुम्ही, म्हणजे असं नवीनच व्यक्ती आहे, तुम्ही त्याला भेटलात, त्याला तुम्ही तुमचा नंबर दिला, त्या व्यक्तीने तो नंबर घेतला, सेव्ह केला, पण तुम्ही नाही सेव्ह केला, किंवा तुम्ही सेव्ह केला, समजा मी सेव्ह केला आणि मी त्याला एखादा मेसेज करतो, हाय म्हणून मेसेज पाठवला, तर त्याच्यापाशी तो जाणार. तो रिप्लाय का करत नाही? की त्यानं मला ओळखलंच नाही. का? तर त्यानं नंबर एक तर सेव्ह केला नाही, आणि सेव्ह केला असेल पण हा कोण व्यक्ती असा त्याला प्रश्न पडला असेल, किंवा त्यानं जर आपल्याला नीट बघितलं नसेल तर त्याला त्याच्या ध्यानात राहणार नाही. त्यामुळे तो अनोळखी म्हणून तो रिप्लाय करतच नसणार, हे एक कारण असू शकतं. किंवा इतर बरेच काही कारणं असू शकतात, म्हणजे कोणाचं काय भांडण किंवा काही असू शकते, काय पर्सनल काही गोष्टी असतात, त्याच्यामुळे पण तो तुमचा रिप्लाय तुम्हाला करत नसेल, असं बरेच काही होऊ शकतं. तर आय होप हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल, कळला असेल. तर तुम्हाला माहिती काय करायचं आहे, चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूयात अशा नवीन व्हिडिओ.